दाखल झाला आहे. अनेक ग्रामस्थांमध्ये ज्यावेळी संघ निर्माण होतो, क्रिकेटला उदय येतो, क्रिकेटला उदय झाल्यानंतर नवोदित खेळाडू उदयास येतात. अनेक ज्यावेळी एक संघ आपल्या ग्रामस्थ संघांसाठी खेळताना पाहायला मिळतो, त्यावेळी फक्त 11 खेळाडू खेळताना पाहायला मिळतात आणि खूप खेळाडूंना काहीशी संधी लाभत नाही. आणि त्यानंतर एक नवीन संघ अजून एक उभारीस येतो आणि आपल्या गावासाठी रिप्रेझेंट खेळताना पाहायला मिळतो. तसाच एक नवोदित खेळाडूंचा संघ ज्यांच्यामध्ये कला कौशल्य आहे, तो स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी हा संघ मैदानामध्ये दाखल झालाय. तर स्ट्राईक इंडोर फलंदाज पानेरी संघाचा सितारा विस्फोटक फलंदाज विजय पाहायला मिळतोय. दिशा भरकटली, पंच गगन भरारी घेत आहेत अवांतर धावेने, धावांचा श्री गणेश होतोय. सागर गोलंदाजी मार्कवर पहिला चेंडू अवांतर आलाय, ही एक धाव धावफलकावरती जोडली गेली आहे. पुन्हा एकदा दिशा भरकटली, दिशा भरकटली, पुन्हा एकदा पंच दंडित करताना पाहायला मिळत आहेत. अवांतर धावांची भर, दोन्ही धावसंख्या धावफलकावरती लागली जाईल. हाफ ट्रॅकर होता, पुल केलाय, शॉर्ट स्क्वेअर लेग रिझनच्या क्षेत्ररक्षकाकडून चुकी होते. एका मोठ्या खेळाडूची झेल सुटते, झेल सुटली गेली ती. विजय पवार या खेळाडूचा झेल या ठिकाणी सोडला गेलाय. हा झेल किती महागडा ठरू शकतो, कारण कॅचेस विन द मॅचेस. आणि ज्या ज्या वेळी या खेळाडूचा झेल सुटला, त्याची विस्फोटक फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. तर राज एकवडे हा खेळाडू या ठिकाणी चूक करताना पाहायला मिळतोय, जो खेळाडू यावेळी अमोल पवारच्या थिंकेज घेतल्या गेल्यानंतर चेंडू चाल घोषित रिझन मध्ये. दोन चेंडू नंतर धावफलक चार या आकड्यावरती जर विचार केला तर दोघं देखील एक मैत्रीपूर्ण संबंध या दोन्ही खेळाडूंमध्ये पाहायला मिळतात. एकाच नेट मध्ये प्रॅक्टिस करताना विजय पवार आणि राज यांना आपण पाहिलंय, आणि राजला देखील माहिती की विजयची पॉवर आणि विजय किती विस्फोटक फलंदाज आहे. आणि त्या खेळाडूचा झेल राजच्या माध्यमातून या ठिकाणी सुटला गेलाय. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न सरळ यष्टीरक्षकाच्या आधारमध्ये भिसावतोय सातत्याने. खूप नकारात्मक चेंडू या गोलंदाजाकडून हाताळले जात आहे, शिस्तबद्ध गोलंदाजी करावी लागेल, युक्तिशील गोलंदाजीचा नमुना या ठिकाणी दाखवावा लागेल. खूप कालांतरानंतर एकावडे वाडी संघ हा पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत होणाऱ्या या स्पर्धेमध्ये या पर्वामध्ये दाखल झालाय. पुढे येऊन खेळला गेलाय, शॉर्ट मिड ऑफ द क्षेत्ररक्षक त्या खाली येतोय. तोपर्यंत निर्धाव चेंडूची या ठिकाणी सांगता होते. तीन चेंडू आतापर्यंत झाले, धावफलक पाच या आकड्यावरती पाहायला मिळतो. तीन तब्बल अवांतर धावा या गोलंदाजाने या गोलंदाजीमध्ये दिल्या गेल्या आहेत. पुढचा चेंडू चौथा चेंडू असेल. सागर सागर टू अमोल, हॅप ट्रॅकर होता, पुल करण्याचा प्रयत्न राज त्या खाली येतोय. तोपर्यंत चेंडू झाले घोषित रिझन मध्ये एका दावेसाठी, कारण मर्यादित क्षेत्र असलेले हे गोटवलीचं आपण मैदान पाहत आहात आणि त्या कारणाने घोषित रिझन मध्ये एक लेंथ निर्माण केली गेली. त्या ठिकाणी जर चेंडू गेला तर एकेरी धावायची मोहर ती धावफलकावरती लावली जाते, ती मोहर या ठिकाणी धावफलकावरती लावली गेली आणि चार चेंडूची सांगता झाली. धावफलक सहा या आकड्यावरती पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. एज घेतल्या गेल्यानंतर शॉर्ट पिडमचा क्षेत्र, धावची संधी आणि खराब असं कलेक्शन देखील तेवढं चांगलं होतं, पण खराब अशी फेकी रॉंग इंड वरती थ्रो जाताना पाहायला मिळाला. जर राईट इंड वरती थ्रो गेला असता तर अमोल पवार आपल्याला परतीच्या दिशेने जाताना पाहायला मिळाला असता. शेवटचा चेंडू असेल या षटकातील गोलंदाज गोलंदाजी मार्गवर आपण पाहतोय. सागर यावेळी चेंडू एक्स्ट्रा कव्हर पॉइंटला, क्षेत्ररक्षक तिथे तैनात केलाय ज्या फटक्यासाठी आणि चुकी होते. याच्या षटकातील दुसरा झेल या ठिकाणी सोडला गेलाय. एका बाजूला राज एकवडे खेळाडू क्षेत्ररक्षक चुकी करताना पाहायला मिळाला, त्यानंतर डीप एक्स्ट्रा कव्हर पॉइंट रिजन मध्ये चुकी होते, झेल सुटतोय आणि दोन्ही फलंदाजांना एक एक संधी या ठिकाणी लाभली गेली आहे. त्या संधीच सुवर्ण संधी मध्ये ती फ्रीडम बॅटिंग ज्या पद्धतीने झेल सुटल्यानंतर खेळाडूंची पाहायला मिळते, ती विस्फोटक फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते की काय. एका बाजूला स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी संघ, त्यांच्या विरोधात एकावडेवाडी हा संघ, एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण खुलेल, पाच फिल्डर आउटसाइड द फिल्डिंग करताना पाहायला मिळतील. एका बाजूला विजय पवार, तर स्ट्राईक इन वर अमोल पवार पाहायला मिळतोय, ज्याचा दोन्ही खेळाडूंचा झेल या ठिकाणी सुटलाय. विनंती असेल एकावडेवाडी संघ विलंब लावू नये, एकावडेवाडी संघ.
जरा सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक आतरण्यासाठी गोलंदाजाला आमंत्रित केलं गेलंय अशोक। अशोकानं बॉलिंग मार्क कुठलाही विलंब लावू नये। एकावडेवाडी संघ प्रत्येक षटकास 5 मिनिटाचा अवधी, अजून 5 सामने आपल्याला या ठिकाणी खेळवायचे आहेत आणि ते सामने वेळेवरती पूर्ण होण्यासाठी तुमचं सहकार्य खूप महत्वपूर्ण आहे। एक मोठी स्पर्धा, एक मानाची स्पर्धा, भवानी नगर चषक 2022 क्रिकेटचा महासंग्राम गोट्टवली मैदानामध्ये रंगताना पाहायला मिळतोय। अनेक मान्यवरांची उपस्थिती या चषकाला शुभाशीर्वाद देण्यासाठी आपल्याला उपस्थित होताना पाहायला मिळालेत। अशोक सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईक इनवर अमोल, नॉन स्ट्राईक इनला विजय, गोलंदाज अशोक, अशोक टू अमोल। यावेळी चेंडू स्लाइटली फ्लिक करण्याचा प्रयत्न, कारण एक धावट देऊन स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न केला जातोय। चेंडू निर्धाव जातोय, निर्धाव चेंडूची या ठिकाणी सांगता होते। सातत्याने येणारे निर्धाव चेंडू फलंदाजावर दबाव तंत्र वाढवताना पाहायला मिळतील। पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस द बॅट चेंडू जाईल डेप स्क्वेअर मध्ये, चुकी होते, गॅदर केला गेलाय, फेकी केली गेली, तोपर्यंत एकच धाव या ठिकाणी घेतली जाईल, ती धावफलकावरती जोडली जाईल। धावफलक 8 या आकड्यावरती 2 चेंडूच्या समाप्तीनंतर। तर अशोक निघतोय गोलंदाजी मार्कवर, तिसरा चेंडू स्ट्राईक इनवर विजय पाहायला मिळतोय। हाफ ट्रॅकर होता, पुल केलाय क्षेत्ररक्षक, त्या खाली चेंडू चाल झी मारेचा कार, विजय पवार याच्या बॅट मधून येतोय हा षटकार, जिथे राज एकवडे या खेळाडूने जेल सुटला होता आणि त्याच्यानंतर त्याची ही विस्फोटक फलंदाजी आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते। जेवढ्या धावा या विजयच्या बॅट मधून केल्या जातील तेवढंच हानिकारक आणि दुःखदायक ठरू शकतं ते राज या खेळाडूसाठी, कारण एका मोठ्या खेळाडूचा जेल सुटलाय आणि जेल सुटल्यानंतर त्याची विस्फोटक फलंदाजी आपण पाहिले आणि 7 धावसंख्येने धावपलक उंचावला गेलाय, जाऊन पोहोचतोय 14 या आकड्यावरती। अशोक, अशोक टू विजय। यावेळी आप ट्रॅकर होता, पुल केलाय, लॉफ्ट केल्यानंतर चेंडू अभय क्षेत्ररक्षक लॉंगांचा येतो, यावेळी कुठलीही चूक नाही, विजय पवार तंबूच्या आसऱ्याला जाताना पाहायला मिळतोय। आणखी एक मोठा आदरा लागतोय तो स्वराज्य प्रतिष्ठान पाहणारी या संघाला, ज्या खेळाडूकडून पूर्णपणे अपेक्षा होती संघाला की हा खेळाडू धावपलक उंचावेल, आपल्या संघासाठी एक मोठी खेळी साकारताना पाहायला मिळेल। सातत्याने क्रिकेटच्या पतळावरती या वर्षी या पर्वामध्ये संघर्ष करताना आपण त्या खेळाडूला पाहतोय। एक षटकार त्याच्या बॅट मधून आल्यानंतर वरतीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय। अचूक टप्प्याची गोलंदाजी, प्रहाराचं प्रत्युत्तर देताना आपण गोलंदाजाला पाहतोय आणि धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 14 या आकड्यावरती 4 चेंडूच्या समाप्तीनंतर। अशोक निघतोय, अशोक टू अमोल। पुढे येऊन खेळलाय अक्रॉस द बॅट, लांब लचक असा फटका, गगनाला गवस निघालणारा हा फटका आपल्याला अमोलच्या बॅट मधून पाहायला मिळतोय। जो खेळाडू संघर्ष करत होता मैदानामध्ये निर्धाव चेंडू त्याच्या विरुद्ध गोलंदाजाला हाताळताना आपण पाहिलं, ती चूक ओळखली, चूक ओळखल्यानंतर त्या चुकाचं निरासन केलं गेलं आणि त्यानंतर पददालित्य करून हा चेंडू आपल्याला सीमारेषा पार जाताना पाहायला मिळालाय, तो 6-6-6 धावांसाठी। षटकार आलाय आणि षटकारानंतर यानंतर आलेली एक धाव आली, एक धाव ही धावफलकावरती जोडली जाते आणि धावफलक जाऊन पोहोचतोय 21 या आकड्यावरती। तिसरं षटक आतळताना गोलंदाजाला आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर, गणेश, गणेश पाटील ऑन बॉलिंग मार्क, स्ट्राईक इनवर फलंदाज निलेश पवार, हा देखील तेवढाच एक विस्फोटक फलंदाज आहे। संकट समयी पानेरी संघासाठी विस्फोटक फलंदाजी त्याच्या पाहायला मिळते। यावेळी चेंडू हवे तर नो मॅन्स लँड मध्ये हा चेंडू झाला, एक धाव घेतले गेले आणि या ठिकाणी एका धावेवरती समाधान मानले जाते, कारण अमोल पॉवर स्ट्राईक इनला पाहायला मिळतोय, ज्याला या ठिकाणी खेळपट्टीचा अंदाज पूर्णपणे बसलेला आहे, ज्याची फलंदाजी पूर्णपणे बहारताना पाहायला मिळते तो स्ट्राईक इनवर आहे। पुढे खेळण्याचा प्रयत्न, पंच केलाय, पंच केल्यानंतर चेंडू जातो लॉंग ऑफ रिझन मध्ये आणि जेल या ठिकाणी सुटला जातोय। वारावर या खेळाडूचा दुसरा जेल या ठिकाणी या खेळाडूकडून सुटला गेलाय आणि जीवनदान मिळाले ज्याच्या बॅट मधून आपण एक षटकार पाहिलाय।
ही ह्या चुका तुम्हाला खूप महागड्या ठरू शकतात येणाऱ्या काळामध्ये, कारण जर षटकार आत्ता जर आला तर तो षटकार या गोलंदाजाचा आला नसता, कारण क्रिकेटच्या पत्रावरती जर एक खांब किंवा स्तंभ ज्याला म्हणलं जातं त्याला क्षेत्ररक्षणाला म्हणतात, कारण क्षेत्ररक्षण ज्यावेळी चांगलं होतं त्यावेळी गोलंदाजाचा आत्मविश्वास उंचावताना आपल्याला पाहायला मिळतो. यावेळी दिशा भरकटली पंच गगनभरारी घेत आहेत, अवांतर धावींची भर होते, पूर्णपणे दबाव तंत्राखाली गोलंदाजाला आपण पाहतोय आणि धावफलक जाऊन पोहोचतोय 25 या आकड्यावरती. अचूक टप्प्याची गोलंदाजी करावी लागेल, क्षेत्ररक्षणाची साथ नसली तरी आपल्या हातात एक चेंडू आहे आणि ती मॅजिकल डिलिव्हरी आपल्याला टाकायची. यावेळी चेंडू हवेत, चेंडूचा लॉंग ऑनच्या डोक्यावरून 6 धावेसाठी येतोय सी मारेच्या पार, हवाई फायर होतोय तो चेंडू, जेल सुटला आणि ज्या ज्या वेळी जेल सुटले त्या जेल सुटल्यानंतर या खेळाडूच्या बॅटमधून आपण षटकार पाहिलाय आणि षटकाराने धावफलक उंचावला जातोय, जाऊन पोहोचतोय 31 या आकड्यावरती. 31 ही धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पाहतोय गणेश, 3 चेंडू आतापर्यंत हाताळलेत, पुढे घेण्याचा शॉर्ट पिच चेंडू, चेंडूला हुक केलाय, हुक नंतर चेंडू जायला डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये, लांब लचक असा फटका. 6 धावेसाठी जेल सुटला, जेल सुटल्यानंतर त्याचे 2 धनाघाती प्रहार गोलंदाजा विरुद्ध केले गेले, ते 12 धावसंख्या उभारली गेली जेल सुटल्यानंतर. या धावा जर जेल टिपली असती तर त्या धावा कुठेतरी रोखण्यात आल्या असत्या, 6 धावा आल्या. या 6 धावेने धाव फलक उंचावला गेलाय 37 या आकड्यावरती, त्यामुळं कॅचेस विन द मॅचेस झेल टिपणं खूप महत्वपूर्ण असतं. ज्यावेळी विजय पवार या खेळाडूचा झेल सुटला त्यानंतर त्याच्या बॅटमधून एक षटकार आपण पाहिला, त्यानंतर अमोलचा झेल सुटलाय आणि अमोलचा झेल सुटल्यानंतर 2 घनाघाती प्रहार आपल्याला पाहायला मिळाले. आतापर्यंत षटकातील 5 चेंडूंचा खेळ झालाय, धावफलक आपण पाहतोय तो 37 या आकड्यावरती शेवटचा चेंडू असेल. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस द बॅट खेळण्याचा प्रयत्न, शरीराचा वेद घेतला गेला, एक धाव घेण्याची संधी, धावची संधी असेल खराब अशी फेक आणि एक धाव या ठिकाणी पूर्ण होते आणि धावफलक 3 षटकाच्या समाप्तीनंतर 38 या आकड्यावरती. शेवटचा षटक असेल, निर्णायक षटक असेल, कुठल्या गोलंदाजाला आमंत्रित केलं जाईल तर गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय शेवटचा षटक हाताळण्यासाठी. कुमार ऑन बॉलिंग मार्क, 6 चेंडूचा खेळ शिल्लक आहे, 6 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न अमोल आणि निलेश या खेळाडूचा आपल्याला पाहायला मिळेल. तर कमीत कमी धावसंख्येवरती रोखावं लागेल, वंचित ठेवावं लागेल, कारण स्वराज्य प्रतिष्ठान पाणेर या संघाचा धावफलक आधीच आपण 38 या आकड्यावरती पाहतोय 3 षटकाच्या समाप्तीनंतर. आपल्याकडे तापुल करण्याचा प्रयत्न, 3 कॅच घेतले गेले, चेंडू जातोय घोषित रिजन मध्ये 1 धावेसाठी, या 1 धावेची भर होते आणि धावफलकावरती धावफलक जोडला जातोय तो 39 या आकड्यावरती. अजूनही 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, गोलंदाज निघतोय गोलंदाजी मार्कवर कुमार. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, फॉलो थ्रू मध्ये झेल टिपण्याची संधी, तोपर्यंत 1 धाव या ठिकाणी पूर्ण होते, ही 1 धाव धावफलकावरती जोडली जाते, धावफलक 40 या आकड्यावरती. अशीच अचूक टप्प्याची गोलंदाजी कुमार याला करावी लागेल. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, फॉलो थ्रू मध्ये गॅदर केलाय आणि फलंदाज द्रावचीच्या रूपामध्ये बाद होतोय तो निलेश तंबूच्या आसरा जाताना पाहायला मिळतोय. तर मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय तो खेळाडू विजय लाड दाखल होतोय, ज्या खेळाडूमध्ये देखील चेंडू सीमारेषा पार मारण्याची क्षमता आहे. लेदर बॉल क्रिकेट देखील खेळताना आपण या खेळाडूला पाहिले, ज्याच्या गोलंदाजाची धार अनेक वेळा मैदानावरती दाखल होताना पाहायला मिळते, तो विजय लाड मैदानामध्ये दाखल होतोय. धावफलक आपल्याला पाहायला मिळतोय तो 40 या आकड्यावरती, 3 चेंडूंचा खेळ शिल्लक, अचूक टप्प्याची गोलंदाजी मिस्टर कुमार याच्या गोलंदाजीतून पाहायला मिळाली. हाफ ट्रॅकर होता, पंच केलाय, पंच केला तो लॉंग ऑफ रिजन मध्ये चेंडू झाला सीमा रेजा पार, 6 धावेसाठी. गगनाला गवस निघालणारा पटका, अमोलचा 2 झेल सुटले गेले आणि अमोलचे 2 झेल सुटल्यानंतर त्याची तीच विस्फोटक फलंदाजी या मैदानावरती होताना पाहायला मिळते आणि धावफलक जाऊन पोहोचतोय तो 46 या आकड्यावरती. दोन चेंडूचा खेळ शिल्लक, कुमारच्या विरोधात प्रहार होताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस द बॅट, आजच्या दिवसातील सर्वात लांब लचक असा फटका,
अमोल पवार याच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळतोय. अमोलची बॅट या ठिकाणी मैदानावरती बोलताना आपल्याला पाहायला मिळते. दोन झेल सुटले त्यानंतर त्याची ही विस्फोटक फलंदाजी. झेल घेणं किती महत्वपूर्ण होतं, झेलचं महत्व काय असतं हे या सामन्यामध्ये दाखवून देताना पाहायला मिळतोय. ज्याची फ्रीडम बॅटिंग आपण पाहिले, पाच षटकार या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळते. ज्याची वैयक्तिक धावसंख्येचा विचार केला तर 40 या धावसंख्येवरती अमोल पवार आपल्याला या मैदानावरती खेळताना पाहायला मिळतोय. वैयक्तिक धावसंख्या पुढे पण खेळत आहे. चेंडू डीप मिड विकेटच्या डोक्यावरून 6-6-6 धावेसाठी संघाची धावसंख्या आपण पाहतात जाऊन पोहोचते ती 58 आणि वैयक्तिक 46 धावसंख्येची खेळी खेळून परतीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय तो अमोल पवार. जर अमोल पवार याची फलंदाजी आवडली असेल, सत्कारांची आतिषबाजी आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजेत या खेळाडूसाठी. वैयक्तिक 46 धावांची घनागाती खेळून आणि संघाचा धावफलक 58 या धावसंख्येवर उंचावला गेलाय. तो दोन्ही फलंदाज परतीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतायत. तसेच मान्यवर माननीय श्री हरीश सलते यांचे देखील या ठिकाणी आगमन झाले. सातत्याने पाटण तालुका क्रिकेट अशन अंतर्गत होणाऱ्या प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांची उपस्थिती सहयोग आपल्याला पाहायला मिळतो. उद्या देखील त्यांचा संघ सलतेवाडी संघ आपल्याला खेळताना या मैदानामध्ये या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळेल. विनंती करेल स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी विजय पवार अँड टीम, आपण क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. 24 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. धावांची गरज असेल ती 59, 59 रन्स टू विन. यानंतर होणारा सामना सळवे इलेव्हन बांगडेवाडी संघ कर्णधार आपण टॉस कॉबॉस या व्यासपीठावरती यायचंय. आणि भवानीनगर ब संघ कर्णधार आपण देखील टॉस कॉबॉस या व्यासपीठावरती यायचंय. नाणेफेक केली जाते. यानंतर होणारा विद्यमान सामना भवानीनगर ब विरुद्ध सळवे इलेव्हन बांगडेवाडी या दोन्ही संघांमध्ये खेळवण्यात येईल. तर नाणेफेक केली जाते मान्यवरांच्या शुभ हस्ते. मी विनंती करतो भवानीनगर ब संघ कर्णधार आणि नवनाथ कदम यांना विनंती असेल की या ठिकाणी नाणेफेक करून घ्यायची. सळवे इलेव्हन बांगडेवाडी विरुद्ध भवानीनगर ब मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. ऋषी कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते. एका बाजूला भवानीनगर बस संघ ग्रामस्थांचा संघ खेळताना पाहायला मिळेल, तर त्याच्या विरोधात सळवे इलेव्हन बांगडेवाडी संघ. यानंतर चालू विद्यमान सामना आपण पाहतात स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी विरुद्ध एकावडेवाडी संघ. तर सलामीर मैदानामध्ये दाखल होत आहे ते. तर या ठिकाणी मान्यवर ऋषी कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते. भवानीनगर ब विरुद्ध सळवे इलेव्हन बांगडेवाडी असा हा सामना. तर स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी संघ त्वरित क्षेत्ररक्षण सजवायचे. प्रत्येक षटकास 5 मिनिटाचा अवधी आहे. येणाऱ्या 24 चेंडूंमध्ये समोरच्या संघाचं 59 धावांचं लक्ष आहे. आपण गोलंदाजाला गोलंदाजीमध्ये आक्रमकतेत आमंत्रित करायचंय. तर समोर सलामीर मैदानामध्ये त्या धावांचा पाठलाग करताना एकावडेवाडी या संघाकडून पाहायला मिळतात ते सलामवीर गणेश आणि शंकर. स्ट्राईक इंडवर गणेश, नॉन स्ट्राईक इंडवर शंकर पाहायला मिळतोय. या दोन्ही खेळाडूंमध्ये देखील तेवढी विक्रमकता आहे, आक्रमकता पाहायला मिळाली आणि एक विक्रम देखील या दोन्ही खेळाडूंनी पाटण तालुका क्रिकेट अशन अंतर्गत होणाऱ्या स्पर्धेमध्ये करताना पाहायला मिळाले. भवानीनगर ब या संघाने नाणेफेक जिंकले. आपला निर्णय कळवायचा जशी सामन्याची पूर्तता होईल तसा आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
नो बॉल असेल, फ्री हिट दिली जाईल. तर एक ही धाव संख्या होते, नो बॉल असेल, फ्री हिट असेल. फ्री हिट चा मन फुल टॉस होता, चेंडूला स्क्वेअर लेग रिजन मध्ये खेळलाय. चेंडू जाईल सीमारेषा पार, पंच आपल्यापर्यंत निर्णय कळवतील. षटकार पहिल्या चेंडूवरती प्रारंभ. मी आधीच म्हणलं होतं गणेश आणि शंकर मध्ये ती क्षमता आहे. अनेक वेळा विक्रम पराक्रम या दोन सलामीरांनी एकावडेवाडी संघासाठी खेळताना केलेत. फ्री हिटची संधी होती, फ्री हिटचा पुरेपूर फायदा या ठिकाणी घेतला गेलाय. एका चेंडू नंतर धावपलक आपल्याला सात या आकड्यावरती पाहायला मिळतोय. 59 धावांचा पाठलाग करताना हे दोन सलामीर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर स्लोअर वन चेंडू होता, स्लोअर वन चेंडूचा मारा चेंज इन पेस होताना पाहायला मिळालं. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण शॉर्ट पॉईंट रिजन मध्ये यशच्या माध्यमातून होताना पाहायला मिळालंय. आणि गणेश सारखा मातब्बर फलंदाज, एकावडेवाडी संघाचा जो हुकुमी फलंदाज होता, तो तंबूच्या आसऱ्याला जाताना पाहायला मिळतोय. गणेश बाद झाल्यानंतर नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल केला जाईल एकावडेवाडी या संघाकडून. विनंती असेल ज्यावेळी फलंदाज मैदानाच्या आत येत असेल, नितीन दाखल होतोय. नितीन नॉन स्ट्राईक इनला पाहायला मिळेल. स्ट्राईक इनवर फलंदाज श्री शंकर पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती प्रहार केल्यानंतर त्याचं प्रत्युत्तर देताना विजय पवार या गोलंदाजाला आपण पाहिलंय. यानंतर होणारा सामना, विद्यमान सामना, भवानीनगर ब विरुद्ध बाईंगडेवाडी संघ असा रंगला जाईल. ज्या दोन्ही संघाने एक एक सामना विजयी ठरवून एकमेकांविरोधात खेळताना पाहायला मिळतील. चेंडू नो मॅच लँड मध्ये जातोय, तोपर्यंत दोन धावा घेतल्या गेल्यात. आणि या ठिकाणी दोन धावा या स्कोर कार्ड वरती जोडल्या जातील. आणि स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय तो 9 या आकड्यावरती तीन चेंडूच्या समाप्तीनंतर. तीन चेंडू आतापर्यंत झालेत, 9 धाव संख्या. स्लो रन पद्धतीचा मारा चेंडू हवे, क्षेत्ररक्षक त्याखाली जातोय, तो वरचा चेंडू जाऊन पडेल. नो मॅन्स लँड मध्ये चांगला असा प्रयत्न, खूप काहीस अंतर शॉर्ट मिडल मध्ये कव्हर अप करताना त्या क्षेत्ररक्षकाला आपण पाहिले. 100% एफर्ट, चांगला असा सुरेख प्रयत्न आपल्याला पाहायला मिळालाय तो अनिल याच्या माध्यमातून. अक्षय चांगला असा प्रयत्न या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळाला, पुरेपूर प्रयत्न केला गेलाय. असा प्रयत्न तुमचा होणं खूप महत्वपूर्ण आहे आपल्या संघासाठी खेळताना. आपल्या ज्यावेळेस संघामध्ये 11 खेळाडूंमध्ये स्थान दिलंय, तिकडे ज्या खेळाडूने चांगला झेल टिपल्यात तो यश देखील चुकी करताना पाहायला मिळतोय. दोन धावा आणि या ठिकाणी षटकाची षटकातील 5 चेंडूंचा खेळ झालाय. आणि धावफलक आपल्याला पाहायला मिळतोय तो 13 या आकड्यावरती, 13 ही धाव संख्या उभारली गेली आहे. तुम्ही सर्व पाहत आहात भवानीनगर चषक 2022 पट्टण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत आयोजित केली गेलेली ही स्पर्धा. अनेक मान्यवरांची उपस्थिती, अनेक क्रिकेट रसिक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच अनेक प्रेक्षक देखील हा सामना पाहण्यासाठी PTC चॅनल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जोडले गेले. त्यात तुम्हा सर्वांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. चांगला असा प्रयत्न, यश गोलंदाजी मार्कवरती कुठल्या गोलंदाजाला आमंत्रित केलं जाईल. पहिल्या षटकाची पूर्तता, धावफलक 15 या आकड्यावरती पाहायला मिळतोय. 59 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करताना आता धावांची गरज असेल ती 44. येणारे चेंडू असेल 18 चेंडू, 44 धावांची गरज. चौकार षटकारांची आतिषबाजी होणं देखील तेवढं महत्वपूर्ण असेल. गोलंदाजी मार्कवर निलेश पवार सज्ज होतोय, वैविध्यतापूर्ण गोलंदाजी. आणि ज्यावेळी रनअप स्लोअर वन असतो आणि ज्यावेळी गोलंदाज वैविध्यतापूर्ण गोलंदाजी करतो, त्यामध्ये त्याच्याकडे ती कला, ती क्षमता असते, ती तेच तर चेंडू टाकण्याची ती क्षमता आपल्याला या गोलंदाजाकडून पाहायला मिळते. तो निलेश गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. 18 चेंडू 44 धावांची गरज असताना स्ट्राईक इनवर फलंदाज आपण पाहतोय तो नितीन. हाफ ट्रॅकर होता, पुल करण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय, दिशाहीन गोलंदाजी होते. नकारात्मक चेंडू अवांतर धावांची भर, आता गरज समीकरण जाऊन पोहोचते. 18 चेंडू 43 धावा, प्रत्येक चेंडूवरती समीकरण बदललं जाते. समीकरण बदलल्यानंतर सामन्यामध्ये रंगविरंग होताना पाहायला मिळतात. यावेळी चेंडू जाईल घोषित रिजन मध्ये एकेरी धावांसाठी, एका धावेची भर आणि या एका धावेने धाव फलक जाऊन पोहोचतोय 17 या आकड्यावरती.
बेचाळीस धावांची गरज असेल. 17 चेंडू 42 धावा 42 धावा 17 चेंडू. गोलंदाजी मार्कवर निलेश. निलेश पवार या ठिकाणी सज्ज होतोय. 17 चेंडूंमध्ये 42 धावांची गरज असेल. यावेळी दिशाहीन गोलंदाजी केली गेली. अवांतर धावेंची भर होते. तर या ठिकाणी कळवण्यात येते की नितीन या खेळाडूचा देखील जो फलंदाजी स्ट्रायकिंगवर पाहायला मिळतो त्याचा आज वाढदिवस आहे. आणि वाढदिवशी त्याला रिटर्न गिफ्ट द्यायची इच्छा असेल आपल्या संघासाठी की मी एक विजय साकार करणारी केळी संघासाठी या ठिकाणी साकार करू शकतो का. आणि हा खेळाडूमध्ये ती क्षमता आहे तो स्ट्रायकिंगवर पाहायला मिळतोय. हाफ ट्रॅकर होता. चेंडू हवेत. अक्षय त्या खाली. कुठली चूक नाही. आणि फलंदाज नितीन तंबूच्या आश्रयाला जाताना पाहायला मिळतोय. नितीन बॅक टू द पवेलियन. नितीन देखील परतीच्या दिशेने आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. निलेश गोलंदाजी मार्क वर पाहायला मिळतो. आतापर्यंत 2 चेंडू या गोलंदाजाने हाताळलेत. एक नितीन सारख्या एका मातब्बर फलंदाजाला तंबूच्या आसरा जाताना पाहायला मिळतो. नवीन फलंदाज सागर दाखल झालाय. स्ट्राईक एंड वर शंकर पाहायला मिळतोय. हाफ ट्रॅकर होता. पुन्हा एकदा दिशा भरकटताना कुठेतरी पाहायला मिळतोय गोलंदाज. आणि 2 अवांतर धावा या ठिकाणी जोडल्या जात आहेत. आणि या 2 अवांतर धावेने धावफलक जाऊन पोहोचतोय 20 या आकड्यावरती. 20 ही धावसंख्या. 2 चेंडू आतापर्यंत हाताळलेत. संघर्ष करताना निलेश कुठेतरी काहीसा पाहायला मिळतो. नियंत्रित गोलंदाजी करावी लागेल. निरीक्षण करावं लागेल. निरीक्षण करून स्वतःला अनुसरून गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय की काय. पुन्हा एकदा दिशा भरकटली. अजून एक अवांतर चेंडू. सातत्याने अवांतर चेंडू हाताळताना गोलंदाजाला पाहतोय. काहीसा दबाव तंत्राखाली गोलंदाजी केली जाते. आणि या अवांतर धाव्याने धावफलक जाऊन पोहोचतोय 21 या आकड्यावरती. 21 ही धावसंख्या एकावडेवाडी संघाने उभारली आहे. पुन्हा एकदा एक अवांतर चेंडू येतोय. सातत्याने अवांतर चेंडू हाताळताना गोलंदाज निलेश आपल्याला पाहायला मिळतोय. तब्बल 5 चेंडू या अवांतर हाताळले गेलेत. आणि 6 धावा अवांतर 2 चेंडूमध्ये खर्ची करताना पाहायला मिळतोय तो निलेश आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे चेंडू होता. चेंडू हवेत. विजय पवार त्या खाली. आणि कुठली चूक नाही. आणि फलंदाज शंकर देखील तंबूच्या आसऱ्याला जाताना पाहायला मिळतोय. शंकर सागर तंबूच्या आसऱ्याला जाताना पाहायला मिळतोय. सागर बॅक टू द पवेलियन. नवीन फलंदाज एकावडेवाडी संघाकडून कुठल्या गोल फलंदाजाला आमंत्रित केलं जाईल तर फलंदाज जातोय अशोक. विचार करायला गेलं तर सातत्याने उतरती कळा लागताना पाहायला मिळते. कुठेतरी पार्टनरशिप बिल्ड करण्याचा प्रयत्न करावा लागेल. शंकर शंकरला कुठेतरी साथ द्यावी लागेल. तर साथ देण्यासाठी अशोक मैदानामध्ये दाखल होतोय. 3 चेंडू आतापर्यंत या षटकातील झाले. धावफलक आपण 22 या आकड्यावरती पाहतोय. षटकातील हा 4था चेंडू असेल. गोलंदाज निघतोय गोलंदाजी मार्कवर निलेश. पुढे चेंडू आता स्लॉट मध्ये अलॉंग टू द कार्पेट खेळला गेला. चेंडू ड्राईव्ह केला तर चेंडू जातोय. तोपर्यंत वाईडिश लॉंगनचा क्षेत्ररक्षक त्या खाली येतोय. चांगलासा क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळतंय. 2 धावा या ठिकाणी आपल्या संघासाठी रोखताना कार्तिक क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी 2 धावा धावपलकावरती जोडल्या गेल्या. 24 ही धावसंख्या पाहायला मिळते. पुन्हा एकदा दिशा भरकटली. अजून एक अवांतर चेंडूची सांगता. नियंत्रित गोलंदाजी करणं महत्वपूर्ण असेल. आणि धावफलक 25 या आकड्यावरती पाहायला मिळतोय. आतापर्यंत या षटकातील 4 चेंडूंचा खेळ झालाय. 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. चेंडू पुढे ठेवला होता. अक्रॉस द बॅट लिफ्ट केल्यानंतर चेंडू जातोय डीप मिड विकेट डिझाईन मध्ये. अक्षय त्या खाली. एक धाव एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. ही एक धाव धावपलकावरती जोडली जाते. आणि धावपलक जाऊन पोहोचतोय तो 26 आकड्यावरती. शेवटचा चेंडू असेल या षटकातील. निलेश गोलंदाजी मार्कवर. स्ट्राईक एंडवर फलंदाज पाहायला मिळतोय अशोक. हाफ ट्रॅकर होता. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न सरळ. यष्टी रक्षकाच्या हातामध्ये विसावतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. आणि धावफलक आपल्याला 26 या आकड्यावरती पाहायला मिळतोय. अजून देखील
अजूनही 12 चेंडू 33 धावांची गरज असेल. कुठल्या गोलंदाजाला गोलंदाजासाठी आमंत्रित केले गेले तर गोलंदाजी मार्कवर विजय लाड सज्ज होताना पाहायला मिळेल. एक चतुर चाणक्ष असा हा गोलंदाज ज्या खेळाडूने पानेरी प्रीमियर लीग मध्ये आपली छाप आपल्या खेळीचं प्रदर्शन करून सर्व प्रेक्षकांचं मन वेधून घेतलं गेलं होतं तोच हा खेळाडू. कृपया टीम मीटिंग करू नये विनंती असेल. विजय लाड अन बॉलिंग मार्क स्ट्राइकिंग वर फलंदाज पाहायला मिळेल. शंकर नॉन स्ट्राइकिंग वर आपण पाहतोय तो अशोक 12 चेंडू 33 धावांचं समीकरण. या षटकामध्ये तब्बल 20 धावा येणं देखील अपेक्षित असेल. ती खेळी कुठेतरी शंकर किंवा अशोक आपल्याला करताना पाहायला मिळेल की काय. यावेळी प्रतिमासा चेंडू सबमरीन डिलिव्हरी. चेंडू उसळी घेतल्यानंतर उसळी घेणं अपेक्षित असताना चेंडू खूप काहीचा खालच्या स्तरावरती राहताना पाहायला मिळतोय आणि निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी होते. ज्या ज्यावेळी निर्धाव चेंडू येतील त्या त्यावेळी फलंदाजावरती दबाव तंत्र वाढताना आपल्याला पाहायला मिळेल. यावेळी यष्ट्या उधळून दिल्यात ऑफ साइड द यॉर्क चेंडू. शंकर तंबूच्या आश्रय जाताना पाहायला मिळतोय. शंकर बॅक टू द पवेलियन. आधीच मी म्हणलं होतं एक तंत्र शुद्ध गोलंदाज आहे, युक्तिशील गोलंदाजी केली जाते. हा खेळाडू लेदर क्रिकेट देखील आपल्याला खेळताना पाहायला मिळतो. पानेरी प्रीमियर लीग मध्ये देखील या खेळाडूने आपल्या खेळीचं सातत्य प्रदर्शन दाखवलंय आणि त्याच जोरावरती आज आपल्याला स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी या संघाकडून या खेळाडू हा खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय तो विजय लाड. दोन चेंडू आतापर्यंत झाले, धावफलक स्थिरवलेला पाहायला मिळतोय तो 26 या आकड्यावरती. 26 ही धाव संख्या एकावडेवाडी या संघाने उभारली आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय. शंकर बाद झाल्यानंतर त्याची जागा भरून काढण्यासाठी शंकर मैदानामध्ये दाखल होतोय. आता 10 चेंडूंमध्ये 33 धावांची गरज असेल. विजय लाड ऑन अ बॉलिंग मार्क. एक आक्रमक गोलंदाजी त्याच्या माध्यमातून आखली जाते. फलंदाजाला रीड केलं जाते. त्याचं पददलित्य पाहून त्याला अनुसरून गोलंदाजी केली जाते. तोच हा गोलंदाज विजय सज्ज होतोय. लोअर फुलटा चेंडू खेळून काढल्यानंतर चेंडू जातोय लॉंग ऑफ रिझन मध्ये. चांगला असा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होतोय. महेश त्या खाली एक धाव घेतली गेली. दुसरा धावेचा प्रयत्न आणि दोन धावा या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. या दोन धावा धावफलकावरती जोडल्या जातील आणि धावफलक जाऊन पोहोचतोय 28 या आकड्यावरती. 31 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 9 चेंडू. 31 धावांची गरज असताना स्ट्राइकिंग वर शंकर पाहायला मिळतोय. यावेळी स्लॉट मध्ये होता, अक्रॉस द बॅट खेळला गेला. शॉर्ट मिड ऑफ क्षेत्ररक्षक त्या खाली येतोय. विजय गॅदर करेल तोपर्यंत एक धाव पूर्ण होते. आता 30 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 8 चेंडू. 30 धावा 30 धावा 8 चेंडू. प्रत्येक चेंडूवरती समीकरण बदलते. ज्यावेळी एकेरी दुहेरी धाव येते त्यावेळी सामना दुरावताना एकावडेवाडी संघाकडून आपल्याला पाहायला मिळतो. निर्धाव चेंडू आलाय आणि बिहाइंड कट कुठेतरी इनसाइड एज लागताना पाहायला मिळते आणि फलंदाज शंकर देखील परतीच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय. अशोक बॅक टू द पवेलियन. सात चेंडू 30 धावांची गरज असताना नवीन फलंदाज ओमकार दाखल होते. अचूक टप्प्याची गोलंदाजी आपण पाहिली ती विजय लाड या गोलंदाजाच्या गोलंदाजीतून. शेवटचा चेंडू असेल विजय लाड या गोलंदाजाचा आणि पुन्हा एकदा यॉर्कर पैसा चेंडू पदत आली ते ओळखलं गेलं. स्लोअर वन यॉर्कर स्विंगिंग यॉर्कर पाहायला मिळतोय आणि यष्ट्या उतरून देतोय तो ओमकार या फलंदाजाच्या. षटकाची या ठिकाणी समाप्ती झाली. आतापर्यंत 3 धावा खर्च करून 3 फलंदाजांना बाद केलंय. जर या गोलंदाजाची गोलंदाजी आवडली असेल तर खूप कमी वयामध्ये अचूक टप्प्याची गोलंदाजी या गोलंदाजाकडून केली गेली आहे. 3 षटक झाले. धावफलक 29 या आकड्यावरती पाहायला मिळतोय. अजून देखील सहा चेंडूंमध्ये अजून 30 धावांची गरज. सहा चेंडू 30 धावांची गरज आहे. गोलंदाज निघतोय गोलंदाजी मार्क वर. यश
अक्रॉस द बॅट खेळण्याचा प्रयत्न. दिशा भरकटले, दिशा भरकटल्यानंतर अवांतर धावेंची भर होते. आता येणारे चेंडू असतील 6 चेंडूंमध्ये 29 धावांची गरज, 5 षटकार खेचावे लागतील. फलंदाज स्ट्राइक इनला पाहायला मिळतोय शंकर. पुन्हा एकदा दिशा भरकटली, दिशाहीन गोलंदाजी, ज्या पद्धतीची गोलंदाजी निलेश गोलंदाजाकडून पाहायला मिळाली तशीच काहीशी गोलंदाजी यश देखील आपल्याला करताना पाहायला मिळतोय. 6 चेंडू 28 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवर यशला आमंत्रित केले गेले. स्ट्राइक इनवर शंकर पाहायला मिळतोय. यावेळी स्लॉट मध्ये होता, चेंडूला लॉफ्ट केलंय, चेंडू जाईल अक्रॉस द बॅट, डीप मिड विकेटच्या डोक्यावरून हवाई फायर होतोय तो फलंदाज शंकर. शंकरच्या बॅट मधून येतोय हा षटकार आणि या षटकाराने धावफलक उंचावला जातोय, तो पोहोचतोय 37 या आकड्यावरती. येणारे चेंडू 5 5 चेंडूंमध्ये 22 धावांची गरज. क्रिकेटच्या व्यासपीठावरती अनेक वेळा 7 चेंडू 1 धावांची गरज असताना गोलंदाजानं ते आधिराज्य गाजवले आणि 7 चेंडू 36 धावांची गरज असताना देखील फलंदाजानं वर्चस्व गाजवताना पाहायला मिळालंय. क्रिकेट इज अ अनप्रेडिक्टेबल गेम आणि या सामन्यामध्ये कुठला खेळाडू वरचढ ठरेल. पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय, 5 चेंडूंमध्ये आता 22 धावांची गरज असेल. यश गोलंदाजी मार्कवर शंकरच्या बॅट मधून आपण एक षटकार पाहिलाय, एक चांगला स्ट्रोक त्याच्या बॅट मधून येताना पाहायला मिळतोय, प्रॉपर टायमिंग. यावेळी पुन्हा एकदा यावेळी चेंडू लॉंग ऑफ रिजन, लॉंग ऑफ रिजन मध्ये कार्तिक त्या खाली जेल सोडतोय, चुकी करतोय आणि चेंडू जातोय सीमारेषा पार 4 धावेसाठी. एक साधा सोपा झेल कार्तिकच्या माध्यमातून सुटताना पाहायला मिळतोय. एक चांगला क्षेत्ररक्षक आहे पानेरी या संघाचा, तो आता चुकी करताना पाहायला मिळतोय. 4 चेंडूंमध्ये आता 18 धावेची गरज असेल, 3 षटकार मारावे लागतील या फलंदाजाला. चेंडू पुढे होता अक्रॉस द बॅट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू स्विंग अँड मिस होताना पाहायला मिळतोय. आता 3 चेंडूंमध्ये 3 षटकारांची आवश्यकता असेल. स्ट्राइक इनवर फलंदाज शंकर पाहायला मिळतोय. 3 चेंडू 18 धावा 18 धावा 3 चेंडू. यावेळी पुन्हा एकदा ऑफसाइड जॉब पदालित केलं गेलं होतं, निर्धाव चेंडूची या ठिकाणी सांगता होते आणि सामन्यामध्ये पूर्णपणे वर्चस्व गाजवतोय तो स्वराज्य प्रतिष्ठान बानेरी हा संघ. 2 चेंडूंमध्ये आता 18 धावेची गरज असेल. गोलंदाजी मार्कवर यश याला आपण पाहतोय. यानंतर होणारा सामना भवानीनगर ब विरुद्ध भवानीनगर ब विरुद्ध सळबे 11 बांगडेवाडी असा सामना रंगला जाईल. भवानीनगर ब संघाने नाणेफेक जिंकून प्रथमतः फलंदाजीचा निर्णय घेतलाय, तर आपले फलंदाज देखील त्वरित मैदानात पाठवायचे आहेत कारण अजून 3 सामने आपल्या ठिकाणी खेळवायचे आहेत. यावेळी चेंडू स्लॉट मध्ये होता, खेळण्याचा प्रयत्न सरळ यष्टिरक्षकाच्या हातामध्ये, बिहाइंड विकेट विसावला जातोय. सामना विजयी ठरतोय स्वराज्य प्रतिष्ठान पानेरी संघ. अमोल पवार, अमोल पवार आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचंय, सामन्यावीरचा पुरस्कार देऊन आपल्याला पुरस्कृत करायचंय. ज्या खेळाडूची वैयक्तिक 46 धावांची विस्फोटक फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली तो या सामन्याचा सामनावीर ठरतोय. भवानीनगर ब संघ आपण आपले सलामीर मैदानामध्ये दाखल करायचे आहेत आणि सळवे 11 बांगडेवाडी संघ, सळवे 11 बांगडेवाडी संघ आपण आपले सलामीर मैदानामध्ये दाखल करायचे आहेत.